Hello, welcome to the second lecture on sign conventions and symbol. मागच्या लेक्चरमध्ये आपण मटेरियलच्या बाबतीत जे साइन कन्व्हेन्शन्स आहेत ते बघितले आहेत. त्याच्यानंतर अर्थ, स्टील बार्स, स्टिरअप्स, PCC, सिलिंग फॅन, देन क्रॉस सेक्शन ऑफ विंडो, क्रॉस सेक्शन ऑफ डोअर्स, देन क्रॉस सेक्शन ऑफ कॉलम, वॉल फाउंडेशन इथंपर्यंत आपण आलो होतो. त्याच्यानंतर डोअर्स. आता आपण ॲब्रिव्हेशन्स याच्याबद्दल बघणार आहोत. So drawing of every building includes all the components of their dimensions and materials of construction. While reading the drawing for load-bearing structure, following details should be read carefully: depth and width of foundation trench for wall, thickness of masonry and material used, height of plinth above ground level, height and width of door, windows and other openings, floor thickness, seal height, height of lintel and height of ceiling is read from section. While reading the drawing for frame structure, following points to be used: size of column, number of columns with size of their footings, size of beam including plinth beam and floor beam, details of reinforcement in beam, column, slab and footing, thickness of masonry, partition walls, compound walls, parapet wall shall be read and considered while construction. Plan is a drawing prepared after viewing a particular object from top. It gives length and breadth of each and every component as well as size of rooms and the building too. This gives length, breadth of room, thickness of wall, width of door and windows, plinth projection, width of steps. Now, while reading elevation, it is presentation drawing used in construction of building for giving it an aesthetic look. Dimensions are not written in an elevation. आता हा जो पॉईंट आहे या पॉईंटमध्ये एक्झिस्टिंग ड्रॉइंग जर असेल तर ते एक्झिस्टिंग ड्रॉइंग वाचत असताना किंवा अभ्यास करत असताना त्याच्यातला कुठला पार्ट आपण बघायचा आहे त्याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सो डेप्थ अँड विड्थ ऑफ फाउंडेशन ट्रेंच फॉर वेल. तिथं वरच्या बाजूला आपण जिथं क्रॉस सेक्शन वॉलचा बघितला होता तिथं तुमच्या लक्षात येईल की क्रॉस सेक्शन ऑफ वॉलमध्ये इथं तर हे जे स्केच आहे या स्केचमध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे. तर खालचं जे PCC आहे त्याची विड्थ ऑफ PCC दॅट इज इक्वल टू विड्थ ऑफ एक्सकवेशन ट्रेंच. त्याच्यानंतर PCCची उंची तुम्हाला त्या ड्रॉइंगमध्ये दिलं असेल. विसार मॅसनरी फाउंडेशन आहे त्याची खालची विड्थ, वरची विड्थ आणि हाईट. देन ग्राउंड लेवल अँड प्लिंथ लेवल ह्याच्यामधला डिफरन्स दॅट इज कॉल्ड एज प्लिंथ लेवल किंवा प्लिंथ हाईट. आणि त्यानंतर प्लिंथ फिलिंगमध्ये जे काही फिलिंग केलेलं आहे त्या प्रत्येक स्टेपची उंची तुम्हाला दिसेल. त्यानंतर कॉलम फुटिंगमध्ये तुम्हाला खालचं बेड कॉन्क्रीटचा साईज, देन फुटिंग साईज, फुटिंगची हाईट, तर टेपर आहे त्याचा हाईट आणि ग्राउंडच्या खालच्या बाजूला जी उंची आहे ती उंची तुम्हाला ऑब्झर्व करावं लागेल. त्याच्यानंतर हाईट ऑफ प्लिंथ अबव ग्राउंड लेवल, देन हाईट अँड विड्थ ऑफ डोर्स अँड विंडोज अँड अदर ओपनिंग्स. म्हणजे प्लॅन जो असतो त्या प्लॅनमध्ये तुम्हाला डोर्स आणि विंडोच्या विड्थ अवेलेबल होतात. देन फ्लोर थिकनेस, सील हाईट, हाईट ऑफ लिंटल अँड हाईट ऑफ सीलिंग इज रीड फ्रॉम सेक्शन. म्हणजे क्रॉस सेक्शन असतो त्या क्रॉस सेक्शनमध्ये तुम्हाला फ्लोअर थिकनेस म्हणजे फरशीची जाडी, सील हाईट म्हणजे खिडकीचा बॉटम, हाईट ऑफ लिंटल म्हणजे टॉप ऑफ डोअर और विंडो अँड हाईट ऑफ सीलिंग इज रीड फ्रॉम द सेक्शन.
हाईट ऑफ सिलिंग म्हणजे स्लॅबचा बॉटम किती उंचीवर आहे तो. हेच ड्रॉइंग जर RCC स्ट्रक्चरमध्ये असेल तर त्या कॉलमचा प्रत्येक कॉलमचा साईज काय आणि किती कॉलम्स आहेत आणि प्रत्येक कॉलमचा साईज आणि फुटिंगचा साईज काय. त्याने साईज ऑफ बीम्स इन्क्लुडिंग प्लिंथ बीम्स अँड फ्लोअर बीम्स. प्लिंथ बीम म्हणजे ग्राउंड बीम किंवा प्लिंथ लेवलला जी बीम आपण प्रोव्हाइड करतो दॅट आर कॉल्ड एज प्लिंथ बीम्स, while below slab are called as floor beams. Then details of reinforcement in beams, columns and slabs and footing. हा जो पार्ट आहे हा पार्ट तुम्हाला शेड्यूल ऑफ बीम आणि कॉलममधील त्या ठिकाणी प्रत्येक बीमचा साईज किती आहे, त्याच्यामध्ये टॉपला किती, बॉटमला किती बार्स आहेत, बेटम बार्स किती आहेत, स्टेरअप्स कसे प्रोव्हाइड केलेत ह्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकते. त्याच्यानंतर स्लॅबचं रेन्फोर्समेंट आपल्याला त्या शेड्यूलमध्ये 1 वे स्लॅब आहे, 2 वे स्लॅब आहे, थिकनेस ऑफ स्लॅब आणि स्पेसिंग ऑफ बार आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतं. त्याच्यानंतर फुटिंगमधले स्टील, फुटिंगमध्ये जी जाळी वापरतो त्याचे बारचे डायमीटर आणि स्पेसिंग. देन थिकनेस ऑफ मॅसनरी, पार्टिशन वॉल, कंपाऊंड वॉल, पॅरापेट वॉल शेल बी रीड अँड कन्सिडर व्हाईल कन्स्ट्रक्शन. जे क्रॉस सेक्शनमध्येच आपल्याला थिकनेस ऑफ मॅसनरी पार्टिशन म्हणजे मध्ये जे वॉल आपण घेतलेली भिंती घेतो आपण त्या भिंतीची जाडी आपण त्या ठिकाणी करू शकते. कंपाऊंड वॉल ॲज वेल एज पॅरापेट वॉल. आता ज्यावेळी आपण प्लॅन रीड करतो किंवा प्लॅन वाचतो त्याच्यामध्ये काय समजणार आहे तुम्हाला, तर प्लॅनमध्ये आपल्याला प्रत्येक रूमचं इंटरनल डायमेन्शन्स आपल्या लक्षात येईल. देन लोकेशन ऑफ डोर्स अँड विंडोज किंवा पोझिशन ऑफ डोर्स अँड विंडोज, थिकनेस ऑफ एक्सटर्नल ॲज वेल एज इंटरनल वॉल्स, या गोष्टीचं नॉलेज आपल्याला या ठिकाणी मिळतं. एलिव्हेशनमध्ये मात्र इलिजन्स किंवा ॲस्थेटिक पॉईंट ऑफ व्ह्यू आपण जे ड्रॉइंग केलेलं आहे ते ड्रॉइंग आपल्याला लक्षात येईल. त्याच्यामध्ये डायमेन्शन्स आपण कुठलेही टाकत नाही. नाव दिस टेबल गिव्स यू द ॲब्रिव्हिएशन. सो BBM इज द ॲब्रिव्हिएशन ऑफ बर्ड ब्रिक मॅसनरी. देन CM cement mortar, DPC damp proof course, UCR uncoursed rubble masonry. Then CR is regarding coarse rubble. D for doors, W for window, V for ventilator, WC for water closet. FSI is called as floor space index or FAR floor area ratio. हे दोन्ही एकच आहेत. Then CCTW, so it is regarding country cut tea code, त्याला आपण सागवान असं म्हणतो. देन टीकवूड, सागवान. मॅनहोल, मॅनहोल म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतीच्या किंवा कॉर्पोरेशनचे ड्रेनेज सिस्टीम असते त्या ठिकाणी मॅनहोल तुम्ही रस्त्यावरती बघितला असाल. ते नानी ट्रॅप, गली ट्रॅप, गॅल्वनाइज्ड आयर्न, ग्राउंड लेवल, कास्ट आयर्न, reinforced cement concrete. Then AC is regarding asbestos sheets. PCC is plain cement concrete. त्याचे खाली जे आहेत ते इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशनमधले सिम्बॉल्स आहेत. याच्यामध्ये लाईट ब्रॅकेट, फ्लोरोसेंट ट्यूब, 1 वे स्विच, 2 वे स्विच, इंटरमिजिएट स्विच, सीलिंग फॅन, then bracket fan, exhaust fan, fan regulator, earthing, pin socket, 3 pin socket. हे वरचं आहे ते 2 pin socket, 3 pin socket. हे वरती आपण एकदा बघितलेलं आहे. सो रेग्युलर बाथ, फुट बाथ, सर्क्युलर वॉशिंग फाउंटन, प्लेन किचन सिंक, डबल युनिट सिंक, ड्रेन कॉक, देन स्प्रिंकलर, पंप, गली, manhole or inspection chamber, intercepting trap and fresh air inlet, रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीज ज्याला म्हणतो आपण. तसेच खाली काय दिलेत, शॉवर स्टॉल, शॉवर हेड तुम्ही बाथरूममध्ये बघितलं असेल, युरिनल वॉल हंग, WC इंडियन, WC लो डाऊन, WC स्टॉप हॉल, सेफ्टी हॉल, हुस ट्रॅक, fire extinguish, fire hydrant, staircase, bed, unit heater, rainwater gutter, cold water cistern, mixing
फॉल, त्याच्यानंतर टॉवेल रेल, बॅटन लॅम्प होल्डर, वॉटर लाईट फिटिंग, फ्लोरोसेंट लाईट डबल, कन्व्हेक्शन हीटर, इलेक्ट्रिक युनिट हीटर, immersion heater, horn and water, siren, loudspeaker outlet, aerial, ceiling fan, bracket fan, exhaust fan, pilot and corridor lamp, and earth. Then water meter, hot water cylinder, one way switch आणि टू वे स्विच. आता खालच्या बाजूला आपण टाइप्स ऑफ लाईन्स बघणार आहोत. Now all lines in drawing should have significance or they have no reason to be on the drawing. All lines should be dense, clean and black to produce good print. A full line should be used to show visible online. The thickness of the line should vary according to purpose. A line showing a wall shall be more prominent and heavy than the line showing dimensions. म्हणजे या ठिकाणी ज्या लाईन्स आपण वापरतो त्या लाईन्सबद्दलचे गाईडलाईन तुम्हाला दिले. ऑल लाईन शुड बी डेन्स, क्लीन अँड ब्लँक टू प्रोड्यूस गुड प्रिंट. A full line should be used to show visible outline. The thickness of line should be vary according to purpose. इथं काय म्हटलं बघा, a line showing wall thickness should be more prominent and heavy than the lines showing dimension. म्हणजे डायमेन्शन दाखवताना जी लाईन वापरतो त्याच्यापेक्षा ड्रॉइंगमधील लाईन ही तुम्हाला डार्क दाखवायची आहे. The thickness of line should be accordance with the accuracy and the type of the drawing. The minimum thickness should not be less than 0.2 mm. The pressure should be uniform. The pencil should be sharp and the pressure should be varied for heavy or light lines according to purpose. Wherever required, a chisel pointed pencil should be used. Conventional pencil is definitely preferably to be clutch pencil. म्हणजे इथं त्या तुम्हाला माहिती दिलेली आहे की पेन्सिल कशी वापरायची. पेन्सिलवरचं प्रेशर ड्रॉइंग काढत असताना एकसारखं असणं अपेक्षित आहे. म्हणजे ती रेष एकसारखी तुम्हाला उमटेल त्या ठिकाणी. तो मिनिमम थिकनेस इज 0.2 मीटर, 0.2 मिलीमीटर. इथं तुम्हाला सॉइल पाईप और कंबाइंड ड्रेन, सरफेस ड्रेन, पाइप and skirting level, pipes at high level, pipes under floor, ventilating ducts space between the lines, denote width of ducts, fall and direction of flow, rise and direction of flow. हे ज्या लाईन्स आहेत या लाईन्स तुम्हाला ड्रॉइंगमध्ये किंवा साईड प्लॅनमध्ये आपण ज्या वेळेला डिटेल्स दाखवणार आहे त्या ठिकाणी या लाईनचा वापर होणार आहे. आता द टाइप्स ऑफ लाईन्समध्ये द फर्स्ट इज विजिबल आउटलाइन, सेकंड सेंटर लाइन, थर्ड वन इज हिडन लाइन, सेक्शन लाइन्स, डायमेन्शन लाइन्स, एक्सटेंशन लाइन्स, पॉइंटर लाइन्स म्हणजे थोडक्यात आपण ॲरो जे वापरतो, ॲरो किंवा डॉट जे वापरतो त्या डॉटलाच पॉइंटर असं म्हणतात. देन व्हिजिबल लाईन, द व्हिजिबल outlines should be outstanding in appearance in the drawing. A thick line may be 0.6, 0.8, 1 or 1.3 mm according to the purpose. Center line, these lines should project for a short distance beyond the outline to which they refer, but in order to aid dimensioning, to do corrective view, they should be suitable extended so that the dimensions figures are clear of the drawing outlines. सेंटर लाईन ज्यावेळेला आपण मारतो ती सेंटर लाईन मारत असताना ती सेंटर लाईन ड्रॉइंगच्या बाहेरपर्यंत आपण नेतो जेणेकरून डायमेन्शन्स देण्यासाठी त्याचा वापर आपल्याला करता येतो.
So it forms as alternate long and short lines, should have a proportion ranging from 6 as to 1 to 4 as to 1. म्हणजे एक मोठा डॅश आणि एक छोटा डॅश आणि त्या डॅशमधलं डिस्टन्सचं जे प्रपोर्शन आहे दॅट इज 6 as to 1. सो एक 6 mm असेल तर दुसरी 1 mm असणं अपेक्षित आहे किंवा 4 mm आणि 1 mmचं कॉम्बिनेशन असणं अपेक्षित आहे. देन हिडन लाईन, these lines show hidden or interior surface or work to be removed. They should be included only where their use definitely assist in the interpretation of the drawing. हिडन लाईन म्हणजे काय असणार आहे, जो पार्ट कट केलेला आहे असा पार्ट आणि जो दाखवणे इम्पॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल आपण बिल्डिंगचा प्लॅन काढत असताना बिल्डिंग लिंटल लेवलला कट झाले असं आपण अश्युम करतो. त्याच्यामुळं प्लॅन दाखवत असताना आपण स्लॅब प्रोजेक्शन्स आणि रूफ प्रोजेक्शन्स हे त्याच्यामध्ये दाखवतो, विच आर व्हेरी इम्पॉर्टंट. These lines consist of small dashes closely and evenly spaced should be used to represent hidden lines. म्हणजे या ठिकाणी सेंटर लाईनला जसं आपण एक मोठा डॅश छोटा डॅश मारतो, या ठिकाणी मात्र एकाच लांबीचे आपणाला स्लॉट किंवा डॅश मारायचे आहेत. ब्रोकन लाईन्स आर युज्ड ऑन द प्लॅन टू शो व्हेरियस लाईन्स ऑफ रूफ सच ॲज रीच, व्हॅली, यूज, गेबल, ट्रस, RCC लॉफ्ट, canopy, chajja, etc. Then section line. The cutting plan on which a section has been taken should be indicated by a thick long dash and two short dashes alternately and evenly spaced and lettered at this end. म्हणजे ही जी लाईन आहे ही आणि सेंटर लाईनमध्ये फरक आहे. सेंटर लाईनमध्ये एक मोठा डॅश एक छोटा डॅश, या ठिकाणी एक मोठा डॅश आणि दोन शॉर्ट डॅश किंवा छोटे डॅश आपण भरतो. सो इट इज इंडिकेटेड बाय ए थिक लॉंग डॅश अँड टू शॉर्ट डॅश. These lines should be thin full lines so as to consist with the heavier outline of the drawing and should be placed outside the figure wherever possible. म्हणजे हे ड्रॉइंग जे आहेत हे ड्रॉइंग काढत असताना सेक्शन लाईन ही प्लॅनच्या बाहेर आली पाहिजे आणि त्या ठिकाणी आपण ॲरो किंवा डायरेक्शन त्या ठिकाणी आपण दाखवतो. द ड्रॉइंग इज युजफुल ओनली व्हेन डायमेन्शन्स आर करेक्ट अँड द मॅनर ऑफ प्लेसमेंट इज इझी टू रीड. मिस्टेक्स कॅन बी अवॉइडेड अँड ए लॉट ऑफ टाईम कॅन बी सेव्ड बाय द यूज ऑफ करेक्ट डायमेन्शन्स. म्हणजे सेक्शन लाईन दाखवत असताना आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे की डायमेन्शन जे दिलेले आहेत प्लॅनमध्ये ते परफेक्ट किंवा करेक्ट्स आहेत. Now here are the types of lines. Visible line, outline, it is thick. Then center line, हे बघा proportion 6 as to 1, long dash 6 आणि short dash 1 किंवा long dash 4 आणि short dash 1. Then hidden line, जी आपण एखादा पार्ट दिसत नाही आणि त्याला ड्रॉइंगमध्ये इम्पॉर्टन्स असेल तर त्यासाठी त्याचा वापर करतो. सिम्पल डॉटेड लाईन काढायचे आहेत. त्याच्यानंतर सेक्शन लाईन, दोन्ही बाजूला ॲरो, हा वरती ॲरो ह्याचा अर्थ ह्याच्या बॅक साईडचा जो पार्ट आहे तो आपण कट केलेला आहे असं आपण अशम्शन करतो आणि त्याला नाव देतो AA किंवा AB. अल्टरनेट टू शॉर्ट 1 लॉंग डॅश. देन ब्रेक लाईन्स, शॉर्ट ब्रेक आणि लॉंग ब्रेक, म्हणजे कंटिन्युटी असेल ड्रॉइंगमध्ये बसत नाही अशा केसमध्ये ह्या ब्रेक लाईन वापरतो आपण. शॉर्ट ब्रेक म्हणजे छोटा ब्रेक असेल तर, लॉंग ब्रेक म्हणजे मोठा ब्रेक असेल तर. देन डायमेन्शन्स लाईन, डायमेन्शन्स दोन पद्धतीने आपण दाखवू शकतो. एक हा जो खालचा पार्ट आहे तो बिल्डिंगचा पार्ट आहे त्याची आउटलाईन आउट डायमेन्शन आपण दाखवलं आहे त्या ठिकाणी. तर त्यात लाईनमध्ये एक्सटेन्शन केलेले दोन लाईन्स आहेत आणि त्याच्यामध्ये ॲरोच्या किंवा डॉटच्या स्वरूपात आपण दाखवतो. 0.2 mm to 0.3 mm थिक त्याचा थिकनेस असणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर एक्सटेन्शन लाईन ही जी आहे ही 2 ॲरो आहेत आणि ही इकडची बाजू जी आहे ती 4 mm आहे. आणि शेवटी हे पॉइंटर्स, पॉइंटर म्हणजे डॉट प्लस किंवा ॲरो हे आपण या ठिकाणी बघतोय. Then extension line, these are light on thin lines drawn from the
extremities of the feature requiring dimensions. These lines should not be touch the feature but should short from a distance of 2 mm, and the line should extend to about 4 mm beyond the dimension lines. म्हणजे हे डायमेन्शन दाखवतो आपण. हे डायमेन्शन दाखवत असताना दोन्ही बाजूनं डायमेन्शन दाखवताना मध्ये गॅप जो असतो तो गॅपमध्ये आपण डायमेन्शन्स लिहिले असतात. then pointer, so pointer lines or leaders, sometimes it is not possible to write the note or name and the dimensions figure near the feature of the drawing to which it relates. In such case it is written slightly away from the figure, and lines known as leader or pointer lines are drawn from the notes name the figures to show where the notes names figures are applied. These are thin straight lines terminated by arrow heads or dot. Arrowheads should always terminate on a line. Dot should terminate within the outline of the object. The leader may terminate in short horizontal bar at mid height of the lettering at the beginning or at the end of the note. Arrowheads and dots, these are used to terminate dimensions lines. The length of an arrowhead is about 4 times the depth. The space of the arrowhead should be filled in. When a dot is used, it should be placed at the intersection of the extension line and the dimension line. They should be neat and uniform with their points just touching the extension line. त्याची खालची फिगर मी तुम्हाला दाखवतो. या फिगरमध्ये सगळ्या लाईन्स तुम्हाला दाखवलेल्या दिसतील. सो एक्सटेन्शन लाईन हे बघा कुठे दिसते तुम्हाला. इट इज यूज्ड फॉर डायमेन्शन्स. ही बिल्डिंगची बाहेरची जी बाजू आहे भिंतीची त्याला एक्सटेंड केलेलं आहे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला 56,000 असं डायमेन्शन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर मगाशी मी तुम्हाला ब्रेक लाईन सांगितलं. इट इज शॉर्ट ब्रेक लाईन. म्हणजे ही भिंत कंटिन्युअस आहे लिव्हिंग रूमची आणि त्याला आपण इथं ब्रेक दिलेला आहे. तर बरोबर भिंतीच्या मधल्या बाजूला सेंटर लाईन मार्क केलेली तुम्हाला दिसेल. देन क्रॉस सेक्शन दाखवलेला आहे. एक मोठा डॉट आणि 2 शॉर्ट डॉट्स आणि त्याची डायरेक्शन दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा होईल ए इज द सेक्शन क्रॉस सेक्शन आणि ह्याच्या पाठीमागचा जो पार्ट आहे तो आपण बिल्डिंगचा कट केलेला आहे. देन डॉटेड लाईन्स आर शोन फॉर छज्जा आणि हिडन लाईन्स ह्या स्लॅब प्रोजेक्शन्स आणि छज्जाच्या प्रोजेक्शनसाठी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. देन डायमेन्शन्समध्ये ॲरो वापरलेला आहे आणि डायमेन्शन्स लाईन तुम्हाला दाखवलेला आहे. तर सेक्शन लाईनमध्ये तुम्हाला ए हा सेक्शन दाखवलेला आहे. त्यानंतर विंडोचं प्रोजेक्शनसाठी हिडन लाईन तुम्हाला दिसेल आणि लिव्हिंग रूमचे जे डायमेन्शन्स आहे इंटरनल डायमेन्शन, सो इट इज 4000 बाय 5000. आणि हे ज्यावेळेला वाचतो आपण, हे वाचत असताना 4000 इज in the x direction while 5000 is a y direction. म्हणजे उभा अंतर असणार आहे 5000 आणि आडवा अंतर आहे 4000. सो दिस इज क्लिअर इनर डायमेन्शन. म्हणजे आत जे डायमेन्शन देतो ते क्लिअर इनर डायमेन्शन ह्याच्यामध्ये आपण देतो. तर इथं आपण थांबूया आज. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण लेटरिंग आणि स्केलच्या बाबतीत बघणार आहोत. तुम्ही तुमच्या स्केचबुकमध्ये वरचे जे लाईन्स टाईप्स ऑफ लाईन्स, सिम्बॉल्स अँड ॲब्रिवेशन्स हे काढून घ्यायचे. ओके, गुड डे.